बेसन इतक्या कुरकुरीत झाला ना की कोसळून पडता मिरची हातातून. आणि आतून बघा शिजलेली, बेसन फुटून आतून दाखवता मी शिजलोय. कापून पण दाखवा. हा कापून पण दाखवते. ही बघा बटाटो वडो हा लांबडो की मिरची हा. असं पावात घालून सुद्धा खाऊ शकता. हा कारण बटाटो वडोच झालो ना, आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग. आता हॅपी बर्थडे. हे 2 बटाट्या वड्याचे कान सशाचे. आता कापते वेळी हातीवरच घेते. गरम गरम बघा. हा स्टफिंग पण मस्त शिजला. आता दुसरी कापून द्यायची आणि मरणाची गरम पण आगो. कुरकुरीत बेसन बघा, आतला स्टफिंग. अशी भाजी असेल तर रोज जेवणात पाहुणे येतलेच येते. होय तर ना. आज दुसऱ्यांदा मिरची हातात दिली तुमच्या पोपटी. हा काय चालला काय? दररोज मिरच्या खातात. माझा काय नाही चालला, पावसाचा चालला. म्हणून तुमका भाजी आठवतात. हा मिरचीची. आणि आज कसली? कांदो भाजी कंटाळो येता. बटाट्याची भाजी तर गॅस होता. तिखट तिखट पावसाळ्यात खावचा असता आणि गरमागरम, आणि त्याच्याबरोबर बेसन आणि आतमध्ये स्टफिंग. भरवा मिरच्या राजस्थानी लोक म्हणतात. भरवा मिरच्या काय ते आता राजस्थानाचं काय मी बघूक गेले नाही रेसिपी, पण माका मनाक वाटला आपण थोडं बटाटो घालूया, पोरगी पण खातील. हा बटाटे कोणाक नाही आवडणार. हा आणि त्याच्यात ओव घातलं की बादना ना. मग या पावसाचा चालला ना, आणि पावसाच्या सीझन मध्ये हे मिरचे येतात. आता दिवाळीपर्यंत पाऊस असतो ना यावर्षी. एकदा पडलेलो माहितीये ना, वर्षभर पाऊस. काय बरंच नाही आजकाल. हा तर आता या मिरचीच्या रेसिपी सुरुवात करूया. भरलेल्या मिरचीच्या रेसिपी. अगोदरचा व्हिडिओ साधो सुधो असा. हा आता हे मिरची भरूसाठी मी घेतलंय उकळलेलो बटाटो. आता त्याच्यात घालूया अर्धा चमचा आपलं मालवणी मसालो आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि घालूया मीठ. आता ह्या बॅटर आपण हातीन चांगला कोलसवून घेऊया. आता ह्या एकत्र एकजीव चांगला करून घेऊया. बाजूला हिरवी गार मिरच्या आजकाल मिळतात. होय पावसाळ्यात असे मोठे मोठे घ्यायचे. हे असे पोपटी मिरची घेतला असतं तिखट नसतात. ही पोपटी मिरची आणि ह्याच्यामध्ये थोडी लहान साईज असतात आणि हिरवे मिरची असतात एकदम डार्क ग्रीन कलर. हा ते बी काढलास तरी ती मिरची तिखट लागतात. आणि ही पोपटी मिरची आपली रोजच्या वापरात पण पोपटी मिरची तिखट नसता, पण बारकी जी हिरवी मिरची असतात लवंगी ती तिखट लागतात. आता ही जशी राहतात तशी ठेवायची अशी बघा. मग हय चीर द्यायची, कारण तळतळीमध्ये तशीच रवतली. जर तिका हय चीर दिलास तर ती अशी हालत रवतली, म्हणून मी हयच चीर दिलंय. म्हणजे ही बाजू शेकली की ही बाजू पलटे. आता ह्याचे खोलून बघूया आपण. होत बिये. आता हे कशाने काढायचे? आपला बटाटा सोलतात त्यांना. आपण याच्या अगोदर साधे मिरची दाखवलेले, हे आता भरलेले मिरची. जास्त करून राजस्थानी लोक करतात भरवा मिरच्या. आपण पण करतो आवडीत. तोंडी लावक पूर्ण असे बिये काढून घेतले. हे बघा साफसूप करून घेतले. आता हे बाकीचे 4 आहेत ते पण मी करून घेते. 6 चमचे मी चण्याचा पीठ घेतले आणि 2 चमचे तांदळाचा पीठ, आणि त्याच्यात आता चवीपुरता मीठ. आता घेऊया ओव. पोट फुगता म्हणतात ना. नाही बेसन बादता. बेसन बादू नये म्हणून ओ चांगलं रगडायचो हातावर आणि असं रगडतच खाली पाडवायचो. चोळ ह्या घेऊया मिक्स करून. यावेळी मी पसरट भांडा घेतलाय. एका ताईने सांगितलं आमच्या ग्लासात घ्यावा, पण एवढी मोठी ती पेजीची ग्लासा गावी असतात. होय काय आमच्याकडे नाहीत. आमच्याकडे या छोटा ग्लास आहे बघा. ह्याच्यात ही मिरची रवा नाही, लय मोठी झाली म्हणजे अशी बाहेर येऊक लागली ही बघा. त्यामुळे मी हा मोठा भांडा घेतलाय. तुम्ही ती कमेंट दिल्याबद्दल थँक्यू आणि धन्यवाद सुद्धा. आता ह्याच्यात घालूया थोडा थोडा पाणी. एकदम नाही तर वर्षात मग काय होईल सांगा. मग बेसन जास्त लागत मुकटचा, मग त्याची भजी करूची लागते. तसं पाऊस हाच भजीक काही कारण नको. काय पाऊस जाऊचो नाही वाटतं लवकर. हो
माणसांची भाता कापूक वयत आणि पाऊस येलो आता भात कसो बसवचो तो असो. हे जरा जाडसरच पीठ कालवलं, पातळ नाही. अजून थोडासा पाणी घालते, 1च चमचो. जरासं. आता ह्याच्यात घालूया आपण गरम तेल. गरम तेल नाही घातलास तर खावचो सोडो घालायचो. काय खावचो सोडो खावचं सोडो परत पोट फुगात. नाही, पण कुरकुरीत व्हाया असत ना तर आम्ही तेलच घालतो गरम. आता तेल तर मिरची तळूक व्हायाच आणि मग त्या बॅटर मध्ये पण वाईस घालूचा. आम्ही सोडो नाही घाललो. सोडो घालू सारखं पण नाही बाबा, माझं तर पोट फुगता असा बॅटर आहे ना. ह्या बघा असा रिबीन पडता तसा पडाक पाया. बघा मस्त तयारी. आता काय तळले आणि खाल्ले काय झाले, आता करा तरी. आता ह्याच्यात तेल घालूचा. आता हाय ह्या बघा, ह्याच्यात मिठाचा बॉट चोळलास ना, जो तुमका मिरचीत पण मीठ व्हाय असत, पण मी ह्या बॅटर मध्ये आणि ह्याच्यामध्ये घातलंय तेवढा बस होता. तेवढा बस होता. बीपी वाढात ज्यादा सोडियम अच्छा नाही. तर असं भरू आहे दाबून जेवढा होईल तेवढा. अशी मिरची 1 नंबर लागते. तुम्ही कधी खाल्ल्यात? काय खाल्लं, पण आयाच्या राज्यात स्वतः करूच कंटाळो. हा ना, सगळं आयच्या राज्यात. राहूनच नाही तर आता टेपेत कशी राहता ती. गेलो अजून एक मिरची गेली. आता हिका ना तसाच होतला म्हणून हिका आपण थयच कापूया. त्रास देतली आपल्याक तळते वेळी. अगोदरच रिलॅक्स केलेलो करून. तसा काय बॅटर आपला घट्टा बटाट्याचा आता पडणार नाही. बटाट्याचा आतला सारण आतला बॅटर असता. स्टफिंग तुमच्या शुद्ध भाषेत, इंग्लिश भाषेत स्टफिंग. बारीकच आहे ना गॅस. बेसन कढईत व्हायचं तरी बेसन लागाच व्हाय मग. आणि ह्या असा पडला की तर मग ह्या आगीन लगेच थयच्या थय सुकला जाता. असा होता बघा. आणि मग परत गॅस साफ करू. नाही बघा थोडंफार पसरत व्हायच ना. मग भजी केलेल्यावर खाऊक तर आनंद मिळता, मग तेवढी मेहनत पण खाऊन करा. बरोबर की नाही. पसारो आवरूचो. ह्याचो देठ आता मोठो झालो. माझं नवरो इलो ना किचन मध्ये की पसारो आवरूच बसता. एक दिवस दाखवायला पाहिजे. गाणं म्हणा. मस्त असा सुगंध येता मिरचीचा. सुचला माझा गाणं. बोला बोला. नाव गाव कशाला पुसता, अहो मी आहे कोल्हापूरची, मला म्हणत्यात लवंगी मिरची. आता मी कोल्हापूरची नाही हा, मी मालवणची. हा मग तसा करूया यमक. नाव गाव कशाला पुसता, अहो मी आहे मालवणकडची, मला हो म्हणत्यात पोपटी मिरची. आणि घातलं येलो ड्रेस. चला आता आपली झाली आहे शेकून. गॅस केली बंद आणि हे इले आपले मिरचे वर. एक मिरची दोघांना होईल ना. होय तर म्हणून तिचे 2 तुकडे केले बघा. ती एकट्याक होय. कुरकुरीत झाले. आवाज येता बघा तव्यात. बेसन इतक्या कुरकुरीत झाला ना की कोसळण पडता मिरची हातातून. आणि आतून बघा शिजलेली. बेसन फुटून आतून दाखवता मी शिजलोय. कापून पण दाखवा. हा कापून पण दाखवत आहे. ही बघा बटाटो वडो हा लांबडो की मिरची हा. असं पावात घालून सुद्धा खाऊ शकता. हा कारण बटाटो वडोच झालो ना. आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग. आता हॅपी बर्थडे. हे 2 बटाट्या वड्याचे कान सश्याचे. आता कापते वेळी हातीवरच घेते. गरम गरम बघा. हा स्टफिंग पण मस्त शिजला. आता दुसरी कापून द्यायची. आणि मन्नाची गरम पण आगो. कुरकुरीत बेसन बघा. आतला स्टफिंग काय वाटत आहे भाजी. मस्त. उगाच नाही तोंडी लावू म्हणतो. अशी भाजी असेल तर रोज जेवणात पाहुणे येतलेच येतले. होय तर ना.
बरोबर काय नाही. मिरचीची भाजी खावा गरमागरम, पाऊस पडताचा आणि तिखट मस्त. हाय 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 हाय. काय वाटतं गोया मिठाईचा प्रकार वाटता. आणि आपल्या खाद्यप्रेमीसाठी ही मिठाईच ना. खाऊ काय नको तुमच्या समोर नको मागून तर माकाच खाऊचा. हा पण कोण काय म्हणत खाद्यप्रेमी काही मिठाईच ना, मग ती मिरची घाला नाही तर कारला घाला. अरे अशी मिरची जर रोज रोज गावली ना तर रोज रोज नवीन नवीन पाहुणे आपल्याकडे जेवक येतले आणि घरातले सुद्धा नवीन काय जुने पण येतले. बरी लागली गो चल आज पण येतय. हा आणि घरातले मेंबर तर दररोजच बोलतले अशी मिरची बनवून माका आमका तोंडी लावूक द्या. ताटामध्ये मिरची असली किंवा कुठलीही भाजी असू दे 4 घास जास्त जातात की नाही तुमच्या कमेंट मधून सांगा खाली. तुम्ही पण सांगा तुम्ही कुठले कुठले पदार्थ असे करतास तोंडी लावूक. पापड करतास मिरची की लोणचा की बटाट्याची भजी की पालकची भजी आणि अजून कोबीची पण. आणि ह्याची सगळ्याची लिंक खाली देतो. हा अळूवडी त्याच्यानंतर काय कोथिंबीर वडी, आपली हिरोईनीची वडी जी केलेली हो सगळी लिंक खाली सगळे लिंक खाली देतो. तोंडी लावूक तुम्ही काय केलास परब किचनवर बघून ता कमेंट मध्ये सांगा. आम्ही कमेंटची खूप आतुरतेने वाट बघतो आणि आवडता पण वाचू. हा चला अशी जर ही रेसिपी तुमका आवडली असत नेहमीप्रमाणे तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेहमी हसत खात आणि परब किचन पाहत राहा. हो धन्यवाद. चला बाय बाय.